हरे कृष्णा। श्रीमद भगवद गीता जशी आहे तशी अध्याय तिसरा। अध्यायाचं नाव आहे कर्मयोग। तर आपला दुसरा अध्याय आहे तो पूर्ण वाचून झाला आहे। तिसरा अध्याय वाचायला सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया। हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या। धन्यवाद प्रभुपाद। श्लोक क्रमांक 1। अर्जुन उवाच, जायसी चेत कर्मणस्ते मता बुद्धिर्जनार्दन, तत्किं कर्मणि घोरे माम नियोजयसि केशव। अर्जुन म्हणाला, हे जनार्दन, हे केशव, जर तुम्हाला वाटते की बुद्धी ही सकाम कर्मापेक्षा श्रेष्ठ आहे, तर तुम्ही मला या घोर युद्धात गुंतवण्याचा आग्रह का करीत आहात? शब्द बघूया। अर्जुन उवाच, अर्जुनाने बोलायला सुरुवात केली। आता काय ऐकलं आहे अर्जुनाने? पूर्ण हा दुसरा अध्याय वाचून, म्हणजे ऐकला आहे, भगवंतानी सांगितलाय तो, आणि मग तो पहिल्या ओळीत शेवटचा शब्द आणि दुसऱ्या ओळीत शेवटचा शब्द दोन नावांनी भगवंतांना बोलतो आहे। एक तर म्हणतो आहे जनार्दन आणि दुसरा शब्द आहे केशव। हे जनार्दन, हे केशव, जायसी चेत कर्मणस्ते। जायसी म्हणजे काय? श्रेष्ठ। चेत म्हणजे जर तुम्हाला वाटत आहे श्रेष्ठ आहे काय कर्मणः, सकाम कर्मापेक्षा। शेवटी शब्द आहे बघा, बुद्धी जनार्दन, म्हणजे हे भगवंता, जर तुम्हाला वाटतंय मतः, तुमचं मत असं आहे की सकाम कर्मापेक्षा बुद्धी ही श्रेष्ठ आहे, तर दुसऱ्या ओळीत दिलाय तत् किम, मग म्हणून किम का बर कर्मणी घोरे माम, तर ह्या घोर युद्ध जे आहे त्यात मला तुम्ही नियोजयसी नियुक्त का करीत आहात? केशव, हे कृष्ण। अर्जुन म्हणाला, हे जनार्दन, हे केशव, जर तुम्हाला वाटते की बुद्धी ही सकाम कर्मापेक्षा श्रेष्ठ आहे, तर मग तुम्ही मला या घोर युद्धात गुंतवण्याचा आग्रह का करीत आहात? समजला आपल्याला अर्थ? आता जाणून घेऊया थोडस गीताभूषण टीका वगैरे। तर दुसरा अध्याय आहे त्याच्या शेवटी भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला बुद्धी योगाचं सगळं मार्गदर्शन केलं होतं। आपण श्लोक वाचले बघा, भगवंतांनी अर्जुनाला स्थित प्रज्ञाबद्दल पण माहिती दिली होती। हा सगळं तुम्हाला आठवत असेलच। आणि भगवंतांनी 2.39 या श्लोकामध्ये म्हटले होते, भगवंत भाषांतर वाचते आहे, की आतापर्यंत या ज्ञानाची पृथक कारणात्मक माहिती मी तुला सांगितली आहे, आता मी निष्काम कर्म कसे करावे याचे वर्णन करतो। हे पार्थ, जर तू या ज्ञानाच्या आधारे कार्य केलेस तर कर्म बंधनातून मुक्त होशील। आणि या श्लोकामध्ये पहिल्या ओळीतला शेवटून तिसरा शब्द आहे बुद्धियोग। तर बुद्धियोगाद्वारे कसं कार्य करायचं हे पुढच्या सगळ्या श्लोकांमध्ये भगवंतांनी सांगितलं आहे, मार्गदर्शन केलेलं आहे की अशा रीतीने हा जो बुद्धिवान व्यक्ती आहे तो हे करतो। तर मग आता अर्जुनाला वाटतंय की बुद्धीचं कार्य करायला हवं आणि भौतिक कार्य त्यागायला हवं। म्हणून अर्जुन म्हणतो आहे की तुम्ही मला या घोर युद्धामध्ये गुंतवण्याचा आग्रह का करीत आहात? तर श्रील बलदेव विद्याभूषण गीताभूषण टीकेमध्ये म्हणतात की या तिसऱ्या अध्यायामध्ये निष्काम कर्माचं विस्तारित वर्णन केलेलं आहे। आणि आणखीन एक वर्णन आहे, काम जो जिंकायला खूप कठीण आहे त्याला जिंकण्याचा मार्ग सुद्धा या तिसऱ्या अध्यायात सांगितला आहे। जेव्हा एखाद्या मनुष्याची बुद्धी आत्म्याच्या कार्यात मग्न होते तर इंद्रिय उपभोग वगैरे बद्दल जगण राहत नाही। तर श्रील बलदेव विद्याभूषण एक महत्वाचं वाक्य इथे सांगतायत की जेव्हा एखादा मनुष्य आहे त्याच काय झाला आहे तो, तर आता शारीरिक स्तरावर नाहीये। का? कारण त्याने काय स्वीकारलंय, हे सगळं आध्यात्मिक ज्ञान घेतलंय आणि त्याचा आत्मा आहे
म्हणजे त्यांनी काय बुद्धीने सगळं जाणलंय आणि आत्म्याची कार्य त्यांनी करायला सुरुवात केली आहेत. आत्म्याची कार्य म्हणजे त्यांनी जाणलंय की मी भगवंतांचा अंश आहे, मी भगवंताचा नित्य दास आहे आणि मला भगवंतांना संतुष्ट करण्यासाठी सगळी कार्य करायची. तर असा जेव्हा तो आत्मा स्तरावर आत्म्याच्या कार्यात मग्न होतो आहे, तो व्यक्ती त्याची बुद्धी तशी आत्म्याच्या कार्यात मग्न होते, तेव्हा मग इंद्रिय उपभोग करणं, स्वतःची इंद्रिय तृप्ती करणं वगैरे याबद्दल त्याच्या मनात आता काही विचारच येत नाहीत. का बरं? कारण त्याचं शारीरिक स्तरावरचं जगणं आहे ते कमी होत जातो. मग असा जो व्यक्ती आहे त्याची जगातील कुठच्याही इंद्रिय तृप्तीच्या कार्यात रस घेत नाही, त्याला तिथे आकर्षणच वाटत नाही. तर अशी बुद्धी प्राप्त करण्यासाठी भगवान श्रीकृष्णांनी दुसऱ्या अध्यायात अर्जुनाला सांगितलं होतं की इंद्रियांना संयमित करायला हवं. जसं 2.64 या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला उपदेश दिला होता. ते म्हटले होते त्याच्यात की राग द्वेष विमुक्तेस्तु विषयान इंद्रिय शरण आत्मवशय विधेयात्मा प्रसादम अधिगच्छती. तर त्यामध्ये सांगितलं होतं की आसक्ती अनासक्ती यापासून मुक्त असणारा आणि स्वातंत्र्याच्या नियामक तत्वानुसार इंद्रियांना नियंत्रित करण्यामध्ये समर्थ असणारा मनुष्य भगवंतांची पूर्ण कृपा प्राप्त करू शकतो. तर हे सगळं भगवंतांनी अर्जुनाला मार्गदर्शन केलं होतं की तू त्यामुळे काय कर, इंद्रिय संयमित कर. आणि अर्जुनाला भगवंत म्हटले होते की त्याने बाकी कार्य असं करायला हवं, म्हणजे जी काही जीवनात कार्य करायची आहेत त्यांनी कशी करायला पाहिजे, की ज्याने त्याची बुद्धी आत्मबुद्धीच्या रूपात प्रकट होईल, म्हणजेच तू भगवंतांनी जसे आदेश दिले आहेत त्यानुसार कार्य कर, अयोग्य कार्य करू नको, असं सगळं मार्गदर्शन होतं. तर हे सगळं मार्गदर्शन अर्जुनाने दुसऱ्या अध्यायातलं घेतलंय. तर मग आता अर्जुनाचं म्हणणं आहे की युद्ध करून कोणतं आत्मबुद्धीचं कार्य होणार आहे? तुम्ही तर मला म्हटले ना की बुद्धीने आत्म्याच्या कार्यात मग्न व्हायला पाहिजे, मग युद्ध करून कोणतं आत्मबुद्धीचं कार्य होणार आहे? म्हणून अर्जुनाचं म्हणणं आहे की मला तुम्ही त्या घोर युद्धामध्ये का गुंतवता आहात, असं म्हणतात. तर पुन्हा एकदा आपण भाषांतर वाचूया. अर्जुन म्हणतोय की हे जनार्दन, हे केशव, जर तुम्हाला वाटतंय की बुद्धी ही सकाम कर्मापेक्षा श्रेष्ठ आहे, तर मग तुम्ही मला या घोर युद्धात गुंतवण्याचा आग्रह का करता आहात? तर ह्यात जे दोन शब्द आहेत, जनार्दन आणि केशव, याबद्दल श्रील बलदेव विद्याभूषण म्हणत आहेत. जनार्दन म्हणजे जो व्यक्ती परमश्रेयाची इच्छा करतो तो व्यक्ती भगवान जनार्दनांची म्हणजेच भगवान श्रीकृष्णांची याचना करतो, प्रार्थना करतो. तर असा व्यक्ती आहे, त्यांनी जाणलं आहे की मला परमश्रेय प्राप्त करायचंय. श्रेय काय प्राप्त करायचंय? मला भगवंतांचं धाम प्राप्त करायचंय, अशी त्याची इच्छा आहे आणि म्हणून तो भगवंतांची याचना करतोय, प्रार्थना करतोय. तर असा व्यक्ती आहे तो जनार्दनांची काय करतो म्हटलंय, याचना करतो असं म्हटलं आहे. म्हणजे जनार्दन या शब्दाचा आहे जो अर्थ आहे, जो व्यक्ती परमश्रेयाची इच्छा करतो तो भगवान जनार्दनांची याचना करतो, प्रार्थना करतो, कारण अशा व्यक्तीला परमधाम भगवंतांच्या धामात जायचं आहे. तर श्रेय परमश्रेय, तर श्रेयस आणि प्रेयस हे शब्द आपण ऐकलेत पूर्वी सुद्धा. तर श्रेयस म्हणजे काय? परम कल्याणकारक. आपण सगळे जीव आहोत आणि या भौतिक जगतात आपण देह धारण करतो. एक देह धारण केला आहे, काही काळाने तो देह सोडून नवीन देह धारण करतो. तर श्रेयस म्हणजे आध्यात्मिक प्राप्ती, जी आपल्याला एक देह सोडला आहे आणि दुसरा देह धारण केलाय तरी ती आपल्याबरोबर येते, ते श्रेयस गोष्ट. आणि प्रेयस हा आणखीन एक शब्द असतो, त्यामध्ये या जीवनात राहील आपल्या बरोबर ह्या गोष्टी त्याला म्हटलं जातं प्रेयस. म्हणजे या जीवनामध्ये भौतिक सुखासाठी प्राप्त होणाऱ्या गोष्टी असतात त्याला प्रेयस म्हटलं जातं. त्या आपल्या मृत्यू म्हणजे आपला हा देह सुटला आहे की या सगळ्या गोष्टी इथे सोडायला लागतात, पण श्रेयस आहे जे आपलं परम कल्याणकारक आहे, ते मृत्यूनंतरही त्या म्हणजे आत्म्याने एक देह सोडलाय तर त्याच्याबरोबर दुसऱ्या देहातही ते बरोबर येतं, ते श्रेयस कार्य.
ठीक आहे. तर दुसरा शब्द आहे इथे केशव. त्याबद्दल श्रील बलदेव विद्याभूषण म्हणतात की जे ब्रह्मा आणि शिवजी या दोघांना सुद्धा नियंत्रित ठेवतात ते भगवान केशव. तर हे भगवंता तुम्ही ह्या दोघांनाही नियंत्रित करता, तर आता मला मार्गदर्शन करा, मी काय करू, असं अर्जुन प्रश्न विचारतोय. तर या दोन नावाने भगवान श्रीकृष्ण ना अर्जुन संबोधत आहे. तर तो म्हणतो आहे की मला असं मार्गदर्शन करा, अशा कार्यात भगवंता मला गुंतवा, नियोजित करा, ज्याने मला परम श्रेय प्राप्त होईल. नियोजयसी शेवटचा शब्द आहे बघा, नियोजित करा, असं भगवंत अशा कार्यात गुंतवा ज्याने काय मला परम श्रेय भगवत धाम प्राप्त होईल, असं अर्जुन इथे भगवंतांना विनंती करत आहे. आपण तात्पर्य वाचूया. आपला जीवलग मित्र अर्जुन याला भौतिक दुःखाच्या महासागरातून मुक्त करण्याच्या दृष्टीने पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांनी यापूर्वीच्या अध्यायात आत्म्याच्या स्वरूप स्थितीचे विस्तृत वर्णन केले आहे. आणि आत्मसाक्षात्काराचा मान्य केलेला मार्ग म्हणजे बुद्धियोग किंवा कृष्ण भावना आहे, अशी शिफारस केली आहे. तर भगवान श्रीकृष्णांनी दुसऱ्या अध्यायात अर्जुनाला हे उपदेश द्यायला सुरुवात केले आहेत. हे कुठे चाललं आहे सगळं संभाषण? कुरुक्षेत्र युद्धभूमीवर चाललं आहे. आणि हा दुःखाचे भौतिक जगत हे कसं आहे, दुःखदायक आहे, भवसागर हा आहे. तर या भौतिक दुःखाच्या महासागरातून मुक्त करायचं आहे अर्जुनाला. त्यामुळे भगवंतांनी आत्म्याच्या स्वरूप स्थितीबद्दल सगळं डिटेल विस्तृत असं वर्णन केलं आहे दुसऱ्या अध्यायाच्या सुरुवातीच्या भागात. आणि आत्मसाक्षात्काराचा मान्य केलेला मार्ग म्हणजे बुद्धियोग किंवा कृष्ण भावना आहे हे सांगितलं आहे. शेवटच्या श्लोकात तर सांगितले की भगवत धामात प्रवेश करू शकतो. कोण भगवत धामात प्रवेश करू शकतो? जो ज्यांनी हा म्हणजे भगवंतांनी जो उपदेश केला आहे, जो तो त्या उपदेशानुसार वागतो आहे आणि काय करतो आहे, तो मोहित होत नाही आहे, त्याची बुद्धी स्थिर आहे, त्यांनी आपल्या इंद्रियांना भगवंतांच्या सेवेत लावलंय, मन भगवंतांच्या सेवेत आहे. तर असा व्यक्ती कुठच्याही गोष्टीने मोहित होत नाही. कार्य अकार्य यामध्ये भेद करता न येणं म्हणजे काय आहे, मोहित होणं आहे. पण ह्याची बुद्धी स्थिर झाली आहे. आणि अशी जर स्थिर बुद्धी अगदी त्याला मृत्यूसमयी जर तो असा शांत झाला, कुठेही उपभोगाची स्वतःची भावना नाहीये, भगवंतांची भक्ती तो करतो आहे, तर त्याला भगवत धामात प्रवेश मिळू शकतो असं भगवंत म्हणत आहेत. म्हणून इथे प्रभुपाद समजवत आहेत की आत्मसाक्षात्काराचा मान्य केलेला मार्ग म्हणजे भक्तियोग किंवा कृष्ण भावना आहे, ही सगळी शिफारस अर्जुनाला भगवंतांनी केली आहे. एवढं आपल्याला कळलं की दुसऱ्या अध्यायात काय काय दिलं आहे. पुढे प्रभुपाद समजवत आहेत, काही वेळा कृष्ण भावना म्हणजे निष्क्रियता होय असा गैरसमज केला जातो. आणि अशी गैरसमजूत असणारा मनुष्य बऱ्याच वेळा एकांतवासात पवित्र हरिनामाचा जप करून पूर्णपणे कृष्ण भावनाभावित होण्याकडे प्रवृत्त होतो. तर गैरसमज काय आहे, कृष्ण भावना म्हणजे मी काय करणार, निष्क्रिय होणार, काहीच कार्य करणार नाही, मग मी काय करेन, एकांतवासात जाईन आणि पवित्र हरिनामाचा सतत जप करत राहील आणि त्यामुळे मी पूर्णपणे कृष्ण भावना भावित होईल असं वाटत लोकांना. पण प्रभुपाद वॉर्निंग देत आहे तिथे. काय म्हणतात, परंतु कृष्ण भावनेच्या तत्वज्ञानात पारंगत झाल्याशिवाय एकांत स्थळी पवित्र हरिनामाचा जप करणे उचित नाही, कारण अशा ठिकाणी अज्ञानी लोकांकडून एखाद्याला केवळ पोकळ मान सन्मान प्राप्त होईल. तर प्रभुपाद इथे म्हणतात की एकांत स्थळी जाऊन जप करू नका असं म्हणत नाहीये. त्याच्यासाठी काय म्हणत आहेत, कृष्ण तत्वज्ञानात पारंगत झाल्याशिवाय असं करू नका म्हणतात. हा, आपण जर भक्तीत खूप प्रगत आहोत तर असे अनेक अनेक महान भक्त आहेत ज्यांनी अनेक वर्ष भक्तीत कार्य केलंय, सेवा केलंय, प्रचार केला आहे आणि आता ते
एका ठिकाणी राहून एकांतवासात हरी कीर्तन करता आहेत. पण म्हणजे ते कसे आहेत, कृष्ण भावनेच्या तत्वज्ञानात पूर्णपणे पारंगत आहेत. पण एखादा तत्वज्ञानाचं मध्ये पारंगत नाहीये आणि जर तो असा एकटा एकटा एकांत स्थानात भजन करत राहिला तर त्याच्यासाठी अयोग्य आहे. का बरं अयोग्य आहे, कारण कोणताही व्यक्ती जर संघामध्ये नाही आहे, भक्तांच्या संघामध्ये, आणि तो एकटाच राहतो आहे आणि त्याला नीट हे तत्वज्ञान माहिती नाही आहे, तर मग त्याच्या मनात काय येणार, अयोग्य विचार येतील. त्यांनी ही कला शिकलेली नाही आहे की मला कसं माझ्या इंद्रियांना, मनाला, बुद्धीला भगवंतांच्या सेवेत लावायचं आहे हे शिकलेलं नाही आहे. आणि भक्तांचा संघही नाही आहे, कोणाचं मार्गदर्शन नाही आहे, कोणाच्या म्हणजे नजरेखालीही तो नाही आहे. तर मग असा व्यक्ती आहे त्याच्या मनात अयोग्य अयोग्य विचार येतात. म्हणून म्हटलं जातं की भक्त संघामध्ये राहणं अतिशय उत्तम असतं, कारण आपल्याला भक्त आपण काही चुकत असू तर लगेच मार्गदर्शन पण करतात. तर म्हटलं आहे प्रशिक्षण प्राप्त करणं. तर असं हे जे प्रशिक्षण आहे ते प्राप्त झालेला व्यक्ती काय, सदैव भगवंतांच्या स्मरणात मग्न असतो. आणि हे सगळं ज्ञान कुठून मिळणार आहे त्याला, तत्वज्ञानाचं ज्ञान श्रवणम मधून मिळणार आहे. वैदिक शास्त्राचं त्याने नियमितपणे रोज श्रवणम केलं पाहिजे. असं जेव्हा तो श्रवणम करत जातो तेव्हा काय, त्याला समजतं की या जगतातील प्रत्येक वस्तू आहे ती भगवंतांची आहे, ती भगवंतांच्या संतुष्टीकरिता मला वापरायची आहे. या वस्तू माझ्या इंद्रिय तृप्तीसाठी नाहीत, माझ्या उपभोगासाठी नाहीयेत. तर जेव्हा पूर्णपणे भोगवृत्ती नष्ट झाली आहे तेव्हाच एकांतवासात निर्जन भजन शक्य होतं. तर श्रील प्रभुपाद समजवतात की एका प्रवचनात सांगतात प्रभुपाद की नियमितपणे जर एखादा मनुष्य हरे कृष्ण महामंत्राचा जप करतो आहे आणि तो श्रवणम पण करतो आहे वैदिक शास्त्राचं आणि भगवंतांच्या विविध सेवांमध्येही तो मग्न आहे, तर असा व्यक्ती हळूहळू शारीरिक स्तरावरून आत्मस्तरावर यायला लागतो. त्याची जी देहात्म बुद्धी आहे की हा देह म्हणजे मी आहे, या देहासाठी मला इंद्रिय तृप्ती करायची आहे, हे सगळी बुद्धी आहे ती नष्ट होऊन जाते, समाप्त होऊ लागते. तर जसं एखाद्या औषधाने त्वचेचा रोग बरा होतो हळूहळू हळूहळू, तसंच आपल्याला शारीरिक स्तरावर देहात्म बुद्धी राहण्याचा जो रोग झाला आहे, त्वचा रोग असंही म्हटलं जातं त्याला, म्हणजे आपण ह्या शरीरालाच स्वतः आहे म्हणतो त्याला देहात्म बुद्धी म्हणतात. तर हा जो रोग आहे हे आपण आधी जाणलं पाहिजे की हा मला रोग झाला आहे. जर आपण हे जाणलंच नाही की मी रोगग्रस्त आहे तर मी औषधं घेण्यातही कुचराई करेन, नीट घेणार नाही. आणि म्हणून म्हटलं प्रभुपाद म्हणतात की आधी जाणा की मी रोगग्रस्त आहे, शारीरिक स्तरावर राहतो आहे, देहात्म बुद्धीत राहण्याचा रोग मला झाला आहे. हरी नामाची औषधी आपल्याला नियमितपणे घ्यायची आहे. तर कुठचंही औषध जे आयुर्वेदिक डॉक्टर देतात तर त्यामध्ये ते औषधही घ्यायला सांगतात आणि काही गोष्टी आहेत त्या करू नका असंही सांगतात. तर आपण हरी नाम घेत राहायचं आहे आणि जे चार नियम आहेत त्यांचं पण पालन करायचं आहे, अयोग्य गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत. तर जितकं आपण हरी नाम घेत राहू आपली इंद्रिय भोगाची जी बुद्धी आहे ती कमी कमी होत जाईल आणि हरिनामातली रुची आपली वाढत जाईल. अशा स्थितीत आल्यावर मग आपण कुठेही असलो तरीही काय, आपण केवळ भगवंतांच्या जपामध्ये मग्न राहू शकतो. हा, पण इथे पुढे प्रभुपाद समजवतात, आपण आता वाचलं त्यात, की असा हा तत्वज्ञानात पारंगत झाल्याशिवाय एकांतस्थळी पवित्र हरिनामाचा जप करणारा एखादा व्यक्ती आहे त्याला काय होणार आहे. शेवटी लिहिलंय, अज्ञानी लोकांकडून एखाद्याला केवळ पोकळ मान सन्मान प्राप्त होईल. तर अज्ञानी लोक आहेत त्यांना काहीच वैदिक शास्त्राचं ज्ञान नाहीये, हा व्यक्ती काय करतोय हे कळत नाहीये, ते फक्त बघतायत अरे हा माणूस सारखा जप करण्यात मग्न आहेत, लोक येतील त्याला म्हणतील अरे हा तर मोठा संत महात्मा आहे, लोक नमन करायला लागतील आणि काय होईल, तो त्या मान सन्मानाकडे ओढला जाईल. खरं ध्येय काय आहे, हरिनाम करायचं, भगवंतांच्या भक्तीचा
भक्ती वाढायला पाहिजे. पण हा दुसरीच म्हणजे काय म्हटलं जातं, पथभ्रष्ट तो होऊ शकतो. तर हे मानसन्मान त्याला तो प्राप्त होईल आणि त्रासदायक घडू शकतं. तर हे सांगणारा एक आणखीन श्लोक आहे, श्रुती स्मृती पुराण आदी पंचरात्र विधी विना एकांतिका हरेर भक्ती उत्पाताय एव कल्पते. जे जो व्यक्ती आहे ज्याने श्रुती स्मृती पुराण पंचरात्र हे सगळी वैदिक शास्त्र आहे त्याचा काहीच अभ्यास केलेला नाही आहे, तत्वज्ञानात तो पारंगत नाही आहे. श्रुती स्मृती पुराण आदी पंचरात्र विधी विना कोणतेही त्यांनी हे अभ्यास केलेला नाही आहे आणि काय करतोय, एकांतिका हरेर भक्ती, भगवान श्रीकृष्णांची तो एकांतात जाऊन भक्ती करतो आहे. तर मग त्याला जे बाकीचे लोक आहेत ते नमन करतील, कोणी सांगतील की हा मोठा संत महात्मा आहे, कोणीतरी त्याला देव अवतार पण सांगतील. तर असा व्यक्ती आहे तो भक्ती सोडून इतर कार्यच करायला लागतो, आशीर्वाद बाबा बनतो, उत्पाताय एव कल्पते, आणि तो समाजासाठी काय उत्पात बनतो, त्रासदायक बनतो. त्यामुळे असं म्हटलं जातं की कृष्ण भावनेच्या तत्वज्ञानात व्यक्तीने पारंगत झाल्याशिवाय असं एकांतस्थानी भजन करू नये, कारण तो त्याचं मार्ग भ्रष्ट होऊ शकतो. पुढे वाचते, अर्जुनालाही वाटले की कृष्ण भावना बुद्धियोग किंवा आध्यात्मिक पथावरील ज्ञान विषयक बुद्धी म्हणजे सक्रिय जीवनातून निवृत्त होणे, एकांतवासात जपतप याचे आचरण करणे होय. अर्जुनाने सगळं ज्ञान ऐकलं आता दुसऱ्या अध्यायाचं आणि त्याला काय वाटलं, कृष्ण भावनाभावित होणं म्हणजेच बुद्धियोगाने वागणं म्हणजेच काय, आध्यात्मिक पथावर ज्ञान विषयक जी बुद्धी प्राप्त केली आहे म्हणजे काय करायचं, जे सक्रिय जीवन आपलं चाललं आहे त्यातनं निवृत्त होणं आणि जायचं आणि वनामध्ये एकांतवासात जपतप करत राहायचं असं त्याला वाटलं. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर अर्जुनाला कृष्ण भावनेचे कारण सांगून चतुराईने युद्ध टाळायचे होते, परंतु प्रामाणिक शिक्षक शिष्य म्हणून त्याने ही गोष्ट आपल्या गुरु समोर मांडली आणि श्रीकृष्णांना आपल्यासाठी आचरणीय अशा उचित मार्गाबद्दल प्रश्न केला. अर्जुनाने हा प्रश्न केला आहे तर प्रभुपाद समजवत आहेत की अर्जुनाचं इथे काय आहे, त्यांना कृष्ण भावनेचं कारण देऊन चतुराईने या युद्धात पडायचं नव्हतं, पण समोरच त्याचे गुरु उभे आहेत आणि त्यांनी काय केलं, प्रामाणिक शिष्य जसं आपलं मन उघड करतो गुरूंपुढे आणि मार्गदर्शन करा असं सांगतो, तशी विनंती अर्जुनाने या श्लोकात भगवंतांना केली की मी काय करू, असं कोणतं आचरण करण्यासाठी उचित मार्ग स्वीकारू याबद्दल प्रश्न केला. याचे उत्तर म्हणूनच भगवान श्रीकृष्णांनी कृष्ण भावनाभावित कर्म किंवा कर्मयोगाचे विस्तृत वर्णन या अध्यायामध्ये केले आहे. तर असं सगळं इथे मार्गदर्शन केलेलं आहे. तर ह्याविषयी जे म्हटलं जातं एका प्रवचनात प्रभुपाद सांगतात की हरिनाम आपल्याला भरपूर करायला पाहिजे आणि श्रवणम केला पाहिजे. असं जेव्हा करू तेव्हाच देहात्म बुद्धी नष्ट होईल. हा जो व्यक्ती आहे जसं एकांतवासात जपतप करतो आहे पण त्याचं मन जर शुद्ध नाही आहे तर काय होईल, मन आहे ते अयोग्य गोष्टीकडे धावेल. तर अर्जुनाला म्हणून विचारायचे की हे भगवंता तुम्ही माझ्यासाठी योग्य श्रेयस्कर असं सांगा, मार्गदर्शन करा. ठीक आहे माताजी, पुढच्या श्लोकाला जाऊया. श्लोक क्रमांक 2. तर अर्जुन पुढे भगवंताना म्हणतो आहे, व्यामिश्रेणैव वाक्येन बुद्धिं मोहयसीव मे, तत् एकं वद निश्चित्य येन श्रेयो अहम् आप्नुयाम. तुमच्या संदिग्ध बोलण्यामुळे माझी बुद्धी गोंधळून गेली आहे, म्हणून यापैकी कोणती गोष्ट माझ्यासाठी सर्व दृष्टीने श्रेयस्कर आहे ते कृपया निश्चितपणे मला सांगा.
शब्द बघूया व्यामिश्रेणेन। तर भगवंता तुम्ही काय आहे, दोन्ही गोष्टी मला सांगितल्या आहेत, इव वाक्येन असे बोलले आहात, बुद्धी मोहयसी, म्हणून माझी बुद्धी कशी आहे, मोहित झाली आहे, काय स्वीकारायचं आणि काय नाही स्वीकारायचं, काय करायचं काय नाही करायचं हे मला आता समजत नाही आहे। एव मे तत् एकम, म्हणून काय करा, तत् एकम वद निश्चित्य, निश्चितपणे एकच मला सांगा। हा येन श्रेयो अहम आपनुयान, ज्याने काय आहे माझ्या, जे माझ्यासाठी सर्वात श्रेयस्कर आहे, हितकारक आहे, ते मला सांगा। तुमच्या संदिग्ध बोलण्यामुळे माझी बुद्धी गोंधळून गेली आहे, मोहयसी, म्हणून यापैकी कोणती गोष्ट माझ्यासाठी सर्व दृष्टीने श्रेयस्कर आहे हे कृपया निश्चितपणे मला सांगा। तर तात्पर्य वाचूया आपण, त्याच्या आधी थोडस गीताभूषण टीकामध्ये सांगितलं आहे, ते दोन चार ओळी आहेत, त्या वाचून घेऊया। गीताभूषण टीकेमध्ये श्रील बलदेव विद्याभूषण म्हणत आहेत की अर्जुन आहे तो जाणतोय की भगवान श्रीकृष्ण त्याचे परम मित्र आहेत, तर असे हे भगवंत त्याला काही गोंधळात टाकणारे नव्हते। भगवंतांनी अर्जुनाला विविध मार्गांचं दुसऱ्या अध्यायात मार्गदर्शन केलं आहे, पण अर्जुन काय म्हणतोय, एवढं सगळं मी ऐकलंय पण मला सर्व दृष्टीने श्रेयस्कर असं तुम्ही मार्गदर्शन करा की मी काय करू। कारण अर्जुनाचं म्हणणं काय आहे, हे भगवंता माझ्या बुद्धीत दोष आहे, ते पहिल्या ओळीत दिलं ना, बुद्धी मोहयसी व मे, तर अशी माझी बुद्धीमध्ये दोष आहे, मी मोहित होत आहे, म्हणून मला तुम्ही मार्गदर्शन करा, अशा श्रेयस्कर मार्गाचं वर्णन करा ज्यावर मी दृढ विश्वासाने चालू शकेन। तात्पर्य वाचूया, यापूर्वीच्या अध्यायात भगवद्गीतेचे प्रास्ताविक निवेदन म्हणून सांख्य योग, बुद्धी योग, बुद्धीद्वारे इंद्रिय निग्रह, निष्काम कर्म व आणि नवसाधकाची स्थिती इत्यादी विविध मार्गांचे वर्णन करण्यात आले आहे। तर दुसरा अध्याय आहे तो विविध विषयांनी भरपूर आहे, पण या सर्वांची मांडणी पद्धतशीरपणे करण्यात आली नव्हती, म्हणून आकलन किंवा बोध होण्यासाठी आणि आचरण करण्यासाठी या मार्गांची सुसंबद्ध मांडणी आवश्यक होती। यास्तव वरकरणी गोंधळात टाकणाऱ्या या गोष्टींचे स्पष्टीकरण अर्जुनाला हवे होते, ज्यामुळे सर्वसाधारण लोकही विपर्यास न करता त्यांचा स्वीकार करू शकतील। तर हे सगळं आहे, पण त्यातलं काय स्वीकारावं, असं पुढे जाऊन कोणा कोण भगवद्गीता वाचतोय तो त्यांचा गोंधळ उडू नये म्हणून अर्जुन आहे तो भगवंतांना प्रश्न विचारित आहे। शब्दांची फसवणूक करून अर्जुनाला गोंधळात टाकावे हा जरी श्रीकृष्णांचा उद्देश नव्हता, तरी अर्जुनाला कृष्ण भावनेची पद्धती म्हणजे निष्क्रियता ही सक्रिय सेवा हे समजू शकले नाही। दुसऱ्या शब्दात सांगावयाचे झाल्यास गांभीर्याने आणि प्रामाणिकपणे भगवद्गीतेचे रहस्य समजून घेणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी अर्जुन आपल्या प्रश्नांद्वारे कृष्ण भावनेचा मार्ग मोकळा करीत आहे। तर अर्जुन तर भगवंतांचा भक्त आहे, पण भगवंतच त्याला प्रेरित करीत आहेत हे सगळे विविध प्रश्न विचारण्यासाठी, जेणेकरून पुढची पिढी जे येणार आहे, जे भगवद्गीता वाचतील, त्यांना हे भगवद्गीतेचं नीटपणे रहस्य समजेल। तर म्हणून अर्जुन हे प्रश्न विचारतोय की हे कृष्ण भावनेची पद्धती म्हणजे निष्क्रियता आहे की सक्रिय सेवा आहे हे त्याला समजून शकले नाही। जे आपल्या सगळ्यांचे डाऊट आहेत, संशय आहेत, ते सगळे नष्ट व्हावे यासाठी अर्जुन प्रश्न विचारत आहे, जेणेकरून कृष्ण भावनेचा मार्ग मोकळा होईल। कशा रीतीने आपण कृष्ण भावनेत कार्य करायचं हे आपल्या सगळ्यांना समजेल, आणि म्हणूनच भगवंत अर्जुनाला असे प्रश्न विचारायला प्रेरित करीत आहेत। तर आपला दुसरा अध्याय, सॉरी दुसरा तिसऱ्या अध्यायाचा दुसरा श्लोक वाचून झाला आहे, इथेच विराम देऊया। श्रीमद भगवद गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल।